Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 15 about the chapter Induction method and Binomial theorem. See, in previous lecture, we were discussing problems depending on the general term of the binomial expansion. Now, as you know, if we have this particular expansion, means if we are talking about x plus y bracket raised to n, because here can be minus sign also. So when it is x plus y bracket raised to n, म्हणजे असं आपण म्हणूया की in x plus y bracket raised to n general term gt I will write, it is tr plus 1 and it is equal to ncr then x raised to n minus r and y raised to r. This is the general term. Okay, actually this is r plus 1th term and that is why it is written as r plus 1, tr plus 1. tr plus 1 चा अर्थ काय? टर्म. t म्हणजे टर्म, कितवी? r plus 1. and when it is x minus y bracket raised to n, we have to take care that there is a minus sign. So in that case tr plus 1 comes out to be minus 1 raised to r ncr x raised to n minus r and y raised to r. So here only difference is minus 1 raised to r comes there. आणि म्हणजे त्याचा अर्थ काय? जेव्हा r ऑड असेल त्यावेळी मग तिथे मायनस साईन येईल, कारण मायनस 1ची ऑड पॉवर ही नेहमी मायनस 1 असते, सर्वांना माहिती आहे आपल्याला. आणि मायनस 1ची इव्हन पॉवर ही प्लस 1 असते. त्यामुळे ज्यावेळी इथे मायनस टर्म असेल, मायनस साईन असेल, त्यावेळी हा फॉर्म्युला यूज करायचा आहे. आणि प्लस असताना काही अडचण नाही, सर्वच टर्म्स पॉझिटिव्ह असणार. सो दीज आर द टू मेन फॉर्म्युले दॅट वी आर ॲक्च्युअली युजिंग. आणि मग आपण गेल्या लेक्चरमध्ये असे 4 टाईपचे प्रॉब्लेम्स होते की मिडल टर्म कॅल्क्युलेट करणं, नंतर मग एखाद्या एक्सच्या पॉवरचा कोइफिशियंट कॅल्क्युलेट करणं किंवा पर्टिक्युलर टर्म कॅल्क्युलेट करणं. म्हणजे दे मे आस्क यू की कॅल्क्युलेट 7th टर्म इन द एक्सपान्शन ऑफ दिस पर्टिक्युलर बायनॉमियल टर्म. म्हणजे तुम्हाला असं सांगतील की फाइंड द 7th टर्म किंवा फाइंड द कोइफिशियंट ऑफ x raised to 7 किंवा मिडल टर्म कॅल्क्युलेट करा. मग मिडल टर्मच्या बाबतीमध्ये काय रूल होते? जर तुमचं एक्स प्लस वाय ब्रॅकेट रेस टू एन असेल तर एकूण टर्म्स किती असतात? टोटल टर्म्स आर एन प्लस 1. आणि जर एकूण टर्म्स एन प्लस 1 असतील तर मग मिडल टर्म काय? दॅट डिपेंड्स ऑन वेदर एन इज इव्हन ऑर ऑड. आपण असं म्हटलं आहे, जर एन इव्हन असेल आणि जर एन ऑड असेल. आता इव्हन असेल, ज्यावेळी एन इव्हन असेल त्यावेळी एन प्लस 1 हे ऑड असणार, म्हणजे एक्झॅक्टली मिडल टर्म मला काढता येईल. बघा, म्हणजे जेव्हा समजा एन 7 असेल, सॉरी एन 8 ऑड असेल, म्हणजे सॉरी एन इव्हन म्हणजे एन समजा 8 असेल, इफ एन इज 8 देन टोटल टर्म्स दे आर 9. आणि जर टोटल टर्म्स 9 असतील तर मग मधली टर्म मला काढता येते. मग त्याला काय फॉर्म्युला आहे? त्याचा फॉर्म्युला असा आहे की व्हॉट वी कॅन डू इज जस्ट यू टेक नाउ व्हेनेवर टोटल टर्म्स आर 9, यू नो द 5th टर्म इज द मिडल टर्म. तो 5 आकडा कुठून आला? तर हे जे एन आहे त्याच्यामध्ये 2 मिळवा, 10 झालं. म्हणजे एन प्लस 2 अपॉन 2 ही टर्म तुम्ही काढायची. एन प्लस 2 अपॉन 2th टर्म, किती मिडल टर्म तुम्हाला मिळाली, हा फॉर्म्युला आहे. आणि मग जर एन ऑड असेल, समजा एन इज 9 असेल, तर मग एकूण टर्म्स असणार 10. नेहमी एक लक्षात घ्या, जी काही पॉवर असेल त्याच्याहून एक टर्म जास्त असते, त्यामुळे त्यावेळी टोटल टर्म्स किती असणार तुमच्या एक्सपान्शनमध्ये? 10. मग 10 जर टोटल टर्म्स असतील तर 2 टर्म्स मिडल असणार, 5वी आणि 6वी. म्हणजेच काय? 5th टर्म आणि 6th टर्म या मिडल, कारण त्याच्या आधी 4 टर्म्स आहेत, नंतर 4 टर्म्स आहेत. मग त्याचा फॉर्म्युला काय आहे बघा. एन जर 9 असेल तर तुम्हाला 9 प्लस 1 अपॉन 2 म्हणजे एन प्लस 1 अपॉन 2, आणि मग 6वी टर्म, मग ती काय होणार? एन प्लस 1 अपॉन 2 म्हणजे 9 अधिक 1 10 अधिक भागिले 2 5 झाले. आणि आता 6वी टर्म तुम्हाला काढायची आहे, म्हणजेच काय करायचं? एन बाय 2 एन प्लस 1 बाय 2 आहेच, त्याच्यामध्ये प्लस 1 मिळवा.
म्हणजे ही टर्म काढायची तुम्ही n+1/2. बघा n 9 असेल तर n+1 म्हणजे 10 झालं, 10 भागिले 2 5 झालं, म्हणजे 5वी टर्म काढा. आणि इथे पण 5 झालंच आहे, 5 अधिक 1 6वी टर्म काढा. किंवा साधा इश्यू असा करायचा आपण, जर तुमच्या n 9 असतील, इथे n 9 असेल तर 10 टर्म्स असतात, म्हणून आपण असे 10 डॉट्स काढायचे. 3 4 5 6 7 8 9 10. मग 10 डॉट्स काढल्यानंतर मधल्या या 2 टर्म्स आहेत ना, इकडे 1 2 3 4, ह्या 2 मधल्या टर्म्स झाल्या. आणि पुढे पुन्हा 1 2 3 4 आहेत, 4 टर्म्स आहेत. ह्या सर्व टर्म्स आहेत, हे डॉट म्हणजे टर्म्स डिनोट करतात. ते असं पण आपल्याला काढता येईल, म्हणजे बाय ट्रायल अँड एरर मेथड, किंवा मग फॉर्म्युले लक्षात ठेवा. पण असे मग फॉर्म्युले खूप होतात आणि मग ते लक्षात ठेवणं किचकट होत जातं. त्यापेक्षा असं तुम्ही ते लक्षात ठेवा. सो दिस इज व्हॉट वी हॅव डन in the previous lecture. Problems depending on this issue we were solving. Now what we will do, one more problem we will do of this type. Say 5वा problem आपण करूया. Problem number 5 from say exercise 4.3. ओके, मग त्याच्यामध्ये काय म्हटलंय बघा, इन द एक्सपान्शन ऑफ k plus x bracket raised to 8. बघा k plus x bracket raised to 8, राईट. द कोइफिशियंट ऑफ x raised to 5 काय दिलाय डेटा बघा, कोइफिशियंट ऑफ x raised to 5, ओके, इज इक्वल टू, त्यांनी सांगितलंय आपल्याला 10 टाइम्स द कोइफिशियंट ऑफ x raised to 6. 10 टाइम्स म्हणजे 10 इंटू कोइफिशियंट ऑफ x raised to 6. Then we have to find k. What is k? That is asked. मग आता I will enlarge this so that we can see the whole screen. k plus x bracket raised to 8 चं सर्व एक्सपान्शन करून हे काम नाही करायचं आहे आपल्याला. tr+1 चा फॉर्म्युला आपल्याकडे आहे. ओके, मग आता कोइफिशियंट ऑफ x raised to 5, तर आपण सोल्युशन कसं करणार बघा याच्यामध्ये. तर k plus x bracket raised to 8 हे आपल्याला ॲक्च्युअल टर्म दिलेली आहे. मग इथे आपण काय म्हणू शकतो, हिअर आपण नेहमी काय करतो, हा जो फॉर्म्युला आहे तो x plus y ब्रॅकेट रेस टू n शी कम्पेअर करतो, बरोबर ना. हा जो काही प्रॉब्लेम दिलेला आहे, यू ऑलवेज कम्पेअर इट विथ x plus y. मग त्या दृष्टीने जर मी विचार केला तर एक्सच्या ऐवजी k आलेला आहे. हिअर x करस्पॉन्ड्स टू k, y करस्पॉन्ड्स टू x, n इज इक्वल टू 8. बघा n 8 आहे, x plus y ब्रॅकेट रेस टू n शी मी कम्पेअर केलं तर एक्सच्या ऐवजी काय आलेला आहे, k ऐवजी आलेला आहे, म्हणून हे करस्पॉन्डिंग सिम्बॉल आपण वापरतो आहोत. इक्वल टूच्या खाली एक डॅश. ठीक आहे, मग आता काय होईल बघा, x raised to 5चा कोइफिशियंट मला काढायचा आहे. मग काय होणार, मी काय कसं लिहितो आपण, tr+1चा फॉर्म्युला लिहूया आधी. tr+1चा फॉर्म्युला काय असतो, प्लस साईन असल्यामुळे काय असणार, ncr x raised to n minus r आणि y raised to r. हा tr+1चा फॉर्म्युला आहे. सो आपण पहिलंच काय म्हणणार, लेट tr+1 be the term, tr+1 be the term where what, x raised to 5 occurs. x raised to 5 ज्याच्यामध्ये येतो ती टर्म tr+1 मानली आपण. म्हणजेच काय झालं, दॅट इज tr+1 इज इक्वल टू, आता काय होणार बघा, ncr. आता ह्या किमती टाकूया आपण, n किती आहे 8, सो इट विल बी 8cr. त्याच्यानंतर x raised to n minus r, एक्सच्या ऐवजी काय आहे आपल्याकडे k, सो इट विल बी k raised to 8 minus r into k raised to r. Okay, now this term is actually the term where your x raised to 5 occurs. इथे हे आपलं वायच्या ऐवजी x आहे ना, सॉरी, तर इथे आपल्याला काय लिहावं लागेल, नॉट k raised to r, k raised to n minus r. इथे बघा आपण लिहिलं आहे x raised to n minus r, पण इन प्लेस ऑफ x यू हॅव k, सो k raised to 8 minus r आणि x raised to r, राईट. दिस इज व्हॉट यू हॅव. मग आता ही टर्म जी आहे याच्यामध्ये आपल्याला x raised to 5 ऑकर होतो असं म्हणतोय आपण, म्हणजेच r ची व्हॅल्यू मला 5 ठेवावी लागेल, राईट. ॲज this is the term where x raised to 5 occurs.
put r is equal to 5. Put r is equal to 5 in 1. इथे आपण हे 1 म्हणूया, म्हणजेच r जर 5 टाकला तर काय होणार, tr plus 1. So required term will be what, 8c5 आणि k raised to 8 minus 5 that means 3 आणि x raised to 5. म्हणजे ही x raised to 5 जी टर्म असल्यामुळे त्याचा कोइफिशियंट काय झाला हा, राईट. सो दिस इज, सो कोइफिशियंट ऑफ x raised to 5 is what, 8c5 into k raised to 3. दिस इज ए सेकंड रिझल्ट. म्हणजे आपण कोइफिशियंट ऑफ x raised to 5 काढला. नाव आपल्याला आता x raised to 6 चा कोइफिशियंट काढायचा आहे. सो तिथे असंच आपण लिहत जाणार, लेट tr plus 1 be the term, tr plus 1 be the term where x raised to 6 occurs. Okay, so when you make all such similar calculations, त्यामुळे तुम्ही असं लिहिणार की tr plus 1 म्हणजे काय लिहिणार, सो tr plus 1 म्हणजेच काय, आपला नेहमीचा फॉर्म्युला 8cr, then what, k raised to 8 minus r आणि x raised to r. This is say now 4, 1 2 3. Okay, now as here x raised to 6 occurs असं आपण म्हणतोय, म्हणजे r 6 होणार. So put r is equal to 6 in what, in 3. So what you get, required term काय येईल, required term येणार 8c6, बरोबर ना, 8c6. त्यानंतर काय, k raised to 3 जे आहे त्याच्याऐवजी काय होणार, k raised to 8 minus 6 म्हणजेच k raised to 2 आणि x raised to 6. बघा ही बेरीज 8 यायलाच पाहिजे, कारण एकूण रेस टू 8 आहे ना, त्यामुळे. मग आता त्यामुळे इथे काय म्हणणार आपण की कोइफिशियंट ऑफ x raised to 6, कोइफिशियंट ऑफ x raised to 6 इज 8c6 k squared. हा आपला रिझल्ट नंबर 4 म्हणा. आता तुम्हाला काय नातं दिलंय, x raised to 5 चा कोइफिशियंट इज इक्वल टू 10 टाइम्स कोइफिशियंट ऑफ x raised to 6. म्हणजेच, so what I can say, so by given condition, I will erase this so that I can write it here. All these things we have already noted, so this part definitely I can erase. Okay, so now what? Okay, so 8c5 k raised to 3 is here and this is 8c6 k square. Now what is the given relation? Coefficient of x raised to 5, that means this term 8c5 into what, k raised to 3 is 10 times, that means 10 into coefficient of x raised to 6. म्हणजेच ही टर्म 8c6 k squared, what we can say, by 2 and 4 and given condition, now what we want, we are interested in k. So now what we can say, k cube upon k square. I can bring that k square to the denominator of this, so I get k cube upon k squared. It will be equal to 10 into 8c6 divided by 8c5. Now this is very simple. This k cube upon k square gives you k आणि इथे काय होणार बघा, 10 into, आता 8c6, you know, आपल्याला ह्या पटापट गोष्टी आता जमणं गरजेचं आहे. 8c6 म्हणजेच किती असतं, 8c2 आणि 8c2 म्हणजेच किती होणार, दिस इज इक्वल टू 8 into 7 upon 2. 8 साठी 56 भागिले 2 म्हणजे 28 झालं. सो 10 into 28 आणि डिवायडेड बाय 8c5. व्हॉट इज 8c5? इट इज 8 फॅक्टोरियल डिवायडेड बाय 8 minus 5 म्हणजे 3 फॅक्टोरियल इंटू 5 फॅक्टोरियल म्हणजे जे किती झालं
इथे 5 फॅक्टोरियल असल्यामुळे न्यूमरेटरला किती उरणार 6 into 7 into 8 आणि डिवायडेड बाय 3 फॅक्टोरियल विच इज 6. सो दिस गेट्स कॅन्सल्ड. 7 गुणिले 8 56 येणार इथे. त्यामुळे 28 दुणे 56 होईल आणि 10 भागिले 2 म्हणजे 5 होईल. सो यू गॉट k इक्वल टू 5. दिस इज what was asked to find the value of k. Correct? So these are see all these problems in this exercise 4.3, they are depending on the formula TR plus 1, formula for the general term of the binomial expansion, right? So once you understand how to use that, how to calculate R from that, then these problems are very simple. So I hope you can understand all these things, and always remember practice is the only solution on doing better in mathematics. As many problems as possible you should solve, then only you will be having mastery on the topic. Okay, now we have to proceed further. कसं आहे बघा, आत्तापर्यंत आपण जे काही शिकलात की जे काही बायनॉमियल थिअरमचं एक्सपान्शन वापरलं त्याच्यामध्ये जो n होता, n वॉज पॉझिटिव्ह इंटिजर. n was belonging to n, we will say natural number, positive integers. But it is not so. See, it can means it is okay. All the problems that we have done, binomial theorem, statement, etc., everything is okay. But this n is not necessarily always positive integer. See, it can be negative or it can be fraction also. So now you have to study this. In the article 4.4, we are interested in studying now binomial theorem for negative index. Index म्हणजे घातांक, power, negative index or fraction. बघा आता काय असतं बघा, आधी निगेटिव्ह जरा जेव्हा तुमची पॉवर येईल तर ह्या बायनॉमियल एक्सपान्शनमध्ये जे काय तुम्ही NCR वगैरे लिहत होता ते NCRचाच फॉर्म्युला काय असतो बघा, n फॅक्टोरियल अपॉन n मायनस आर फॅक्टोरियल एक्सेट्रा. परंतु ते निगेटिव्ह असेल तर फॅक्टोरियल हा विषयच संपला. यू कॅनॉट कॅल्क्युलेट फॅक्टोरियल ऑफ एनी निगेटिव्ह इंटिजर. ॲज यू नो, फॅक्टोरियल इज ऑलवेज पॉसिबल वेन एव्हर दॅट इंटिजर इज पॉझिटिव्ह इंटिजर. ऑल्सो वेन इट इज फ्रॅक्शन we cannot have we cannot have factorial. 7.5 आहे आणि त्याचं फॅक्टोरियल असं कधीच असणार नाही अस्तित्वात, किंवा -3 फॅक्टोरियल असं असणार नाही. त्यामुळे NCR हे जे काही आहे दॅट वॉज पॉसिबल ओनली वेन n वॉज पॉझिटिव्ह इंटिजर. दॅट मीन्स n वॉज बिलॉंगिंग टू n. ॲक्च्युअली हिअर यू कॅन हॅव ऑल्सो 0 देअर because 0 is not a natural number, but you know that n factorial is equal to 1 when n is equal to 0, and otherwise you know, otherwise n factorial is what, n into n minus 1 factorial, recursive formula for all n greater than 0. That is okay. But now whenever we are talking about negative power or fraction, then this is not possible. Then this factorial itself, calculation of factorial is not possible, right? आता कसं आहे बघा की याच्यामध्ये ज्यावेळी तुम्ही a प्लस बी ब्रॅकेट रेस टू n घेत होता, नेहमीचा आपला फॉर्म्युला तो कसा लिहित होतो बघा आपण, किंवा आता आहे बघा x प्लस वाय ब्रॅकेट रेस टू n, त्याच्यामध्ये आपण काय करत होतो, वी वेअर नोईंग, म्हणजे आपण युज्युअल गोष्टी बोलतो आहोत. x प्लस वाय ब्रॅकेट रेस टू n when n is positive integer. In that case you were knowing this formula. What was that? You were starting with x raised to n, then you were writing nc1 x raised to n minus 1 into y, right, plus and so on. Final term was y raised to n. Final term was y raised to n. किती terms असतात या? You know, number of terms are n plus 1, right? ह्याचाच अर्थ काय, ही जी एक्सपान्शन आहे जेव्हा n हा पॉझिटिव्ह इंटिजर आहे आपल्या नेहमीच्या केसमध्ये, त्यावेळी त्याच्यामध्ये n+1 टर्म्स असतात. ह्याचाच अर्थ काय, टर्म्स आर फायनाईट. हे जे काही सम आहे ना ही टर्मिनेट होते. सी, दिस इज अ फायनाईट सम, दे आर सेइंग फायनाईट सम आहे ही. किंवा आता ह्याच्याऐवजी तुम्ही समजा असं घेतलं, इन्स्टेड ऑफ x प्लस वाय ब्रॅकेट रेस टू एन, एक पर्टिक्युलर केस घ्या, 1 प्लस एक्स ब्रॅकेट रेस टू एन घ्या.
एक्सच्या ऐवजी 1 घ्या, वायच्या ऐवजी 1 एक्स घेतला आपण, आणि हे नेहमीच बायनॉमियल एक्सपान्शनच आहे. एन इज पॉझिटिव्ह इंटिजर. तर मग हे एक्सपान्शन काय होणार बघा, 1 प्लस यू कॅन राईट NC1 इंटू एक्स प्लस NC2 इंटू एक्स स्क्वेअर्ड, राईट, प्लस अँड सो ऑन. फायनल टर्म वॉज एक्स रेस टू एन. म्हणजेच काय झालं, एकूण ह्याच्यामध्ये n+1 टर्म्स आहेत बघा. इथे एक्स रेस टू 0 आहे, इथे एक्स रेस टू 1 आहे, इथे एक्स स्क्वेअर्ड आहे, इथे एक्स रेस टू n आहे. सो दीज आर इन ऑल n+1 टर्म्स. करेक्ट. म्हणजेच काय, दिस इज अ फायनाईट सम. याच्यामध्ये फायनाईटली मेनी टर्म्स आहेत. जर n 5 असेल तर इथे 6 टर्म्स असणार, यू नो, एक टर्म जास्त असते. मुद्दा बघा, नंबर ऑफ टर्म्स आर n+1 इन द एक्सपान्शन. पण हे सर्व कधी, वेन n इज पॉझिटिव्ह इंटिजर. लक्षात घ्या, हे जे आहे ते आता आपणाला जे शिकायचं आहे त्याच्यामध्ये वी आर नॉट रेस्ट्रिक्टिंग अवर सेल्स टू फायनाईट टर्म्स. टर्म्स कॅन बी मीन्स वेन एव्हर दॅट n इज नॉट पॉझिटिव्ह इंटिजर. तर मग त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, निगेटिव्ह असेल किंवा बघा फ्रॅक्शन असेल. बघा, द थिअरम हॅज अन एक्सटेन्शन टू द केस वेअर n इज निगेटिव्ह ऑर फ्रॅक्शन. ती टर्म जर निगेटिव्ह असेल किंवा ते पॉझिटिव्ह म्हणजे इन्स्टेड ऑफ पॉझिटिव्ह इंटिजर तिथे समजा n हा निगेटिव्ह असेल किंवा ते फ्रॅक्शन असेल, तर मग आपणाला जो बायनॉमियल थिअरम वापरायचा आहे तो आपणाला प्रूफ त्याची अपेक्षित नाही आहे. वी स्टेट इट हिअर विदाउट प्रूफ. मग त्याच्यामध्ये काय करायचं आहे, दॅट वी विल लर्न इन द नेक्स्ट लेक्चर. सो नाव अवर टॉपिक इज दिस, की काय नेमकं करणार, म्हणजे ती जी स्टेटमेंट आहे त्या थिअरमची, that we will write, but this is not to be proved by us. Okay, so here when n is negative or fraction, when n is negative or fraction, okay, and see if mod of x इज लेस दॅन 1. आता हे आपल्याला नीट कळलं पाहिजे. मॉड एक्स लेस दॅन 1 कधी असतो, तर ज्यावेळी तुमची क्वांटिटी एक्स जी आहे ती -1 लेस दॅन एक्स लेस दॅन +1 असेल, त्यावेळी मॉड ऑफ एक्स लेस दॅन 1. इफ म्हणजे वी कॅन से इफ मॉड ऑफ एक्स लेस दॅन 1, देन वी आर गोइंग टू यूज दिस फॉर्म्युला 1 + x ब्रॅकेट रेस टू n is equal to 1 plus n into x plus n into n minus 1 upon factorial 2 x squared plus next term will be similar, n into n minus 1 into n minus 2 into factorial 3 x raised to 3 plus and so on. How many terms? Infinitely many terms. Okay. So right hand side here is infinite. So more about this result. आणि हे एक लक्षात घ्या की बघा, मॉड एक्स लेस दॅन 1 असणं याचाच अर्थ काय, इफ -1 इज लेस दॅन एक्स लेस दॅन +1. बघा, तुम्ही जर x इज इक्वल टू 1 घेतलं किंवा इक्वल टू -1 घेतलं तर मॉड एक्स हा इक्वल टू 1 होईल. वी वॉन्ट लेस दॅन 1. बरं, एक्स हा 1 पेक्षा मोठा असेल, घेऊन बघा ना व्हॅल्यू 2 घ्या, त्यावेळी त्याचा मॉड 2 होणार. किंवा -1 पेक्षा पण लहान असेल, -2 असेल तरी मॉड 2 होणार. सो मॉड एक्स लेस दॅन 1 ओनली पॉसिबल वेन युअर एक्स लाईज बिटवीन -1 अँड +1. सो आय होप यू अंडरस्टँड दिस डिस्कशन. वी विल कंटिन्यू इन द नेक्स्ट लेक्चर वेअर वी विल डिस्कस मोर अबाउट दिस रिझल्ट. ओके, थँक्यू.